उद्या दिनांक 7 रोजी आपलं विटा शहर बंद ठेवून निषेध करायचा आहे. उद्या जो बंद होईल तो अतिशय कडक पद्धतीनं बंद होईल, परंतु तो तितक्याच शांततेनं होईल. येणाऱ्या काळामध्ये समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. अस्सल चवीचा महाराजा, चवदार आणि चटकदार जेवणाचा मनमुराद आनंद देणारं, जिभेवर रेंगाळणाऱ्या अस्सल चवीचा महाराजा असलेलं हॉटेल म्हणजे चितळी येथील हॉटेल पृथ्वीराज. सातारा सांगली जिल्ह्यातल्या खवय्यांसाठी हक्काचं ठिकाण असलेलं, तसंच पर्यटन स्थळाप्रमाणे मनमोहक आणि आकर्षक असलेलं हॉटेल पृथ्वीराज. आपल्या स्वादिष्ट रुचकर जेवणासह शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा आनंद द्विगुणित करणारं हॉटेल. साखरपुडा, लग्न समारंभ, वाढदिवस यासह पार्टी लॉन उपलब्ध असणाऱ्या हॉटेल पृथ्वीराजला आजच भेट द्या. आमचा पत्ता: पवार पेट्रोल पंपा शेजारी, मासुर्णे रोड, चितळी. आज खानापूर तालुक्यातील सकल मराठा समन्वयक यांच्याशी फोनवरून काही लोकांशी आम्ही सकाळी एक बैठक झाली आणि आता एक बैठक झाली. या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलंय की जिल्ह्यानं जो निर्णय घेतलेला आहे उद्या 7 रोजी जो सांगली जिल्हा बंदचा, तर या बंदला आम्ही खानापूर तालुका विटा शहर सहित जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. हा पाठिंबा व्यक्त करत असताना आम्ही सर्व व्यापाऱ्यांना, मग त्याच्यामध्ये किराणा सराफ असेल, कापड व्यापारी असेल, शेतीमाल व्यापारी असतील, अशा अनेक व्यावसायिकांशी चर्चा करून आज आम्ही उद्याच्या बंद बाबत निर्णय घेतलेला आहे. हा बंद करत असताना शांततेनं बंद झाला पाहिजे यासाठी मी सर्व मराठा बांधवांना देखील आवाहन करतो. आपल्या माध्यमातून उद्या जो बंद होईल तो अतिशय कडक पद्धतीनं बंद होईल, परंतु तो तितक्याच शांततेनं होईल. जालनामध्ये जी घटना झाली त्या घटनेचा आपण हा निषेधार्थ बंद पाळतो. मनोज जरांगे पाटील जे आज 9 दिवस झाले विपोषण करते आणि आज त्यांची प्रकृती अतिशय अत्यवस्थ झालेली आहे, आणि जर त्यांना काही बरं वाईट जर झालं तर मात्र येणाऱ्या काळामध्ये समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी काही आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले, त्यामध्ये काही लोकांच्या वरती केसेस देखील झालेले आहेत. आम्ही आमच्या मराठा समन्वयक समितीतर्फे या केसेस कशा माघारी घेतल्या जाईल यासाठी आम्ही प्रशासनाकडे आम्ही प्रयत्न करणार आहोत, आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही समाजाचा लढा आहे तो अतिशय तीव्रतेने आम्ही लढणार आहोत. उद्या बंद जरी असला तरी गोकुळाष्टमी आहे आणि हा वर्षातून येणारा अतिशय एक मोठा सण आहे हिंदू बांधवांचा, तर दिवसभर बंद राहील. मात्र जे धार्मिक कार्यक्रम असतील उद्याचे ते सर्व ज्या त्या पद्धतीने ठरलेल्या वेळेत त्यांनी करावेत. अशा कार्यक्रमांना कोणताही अडथळा येणार नाही याची देखील समाज बांधवांनी दखल घ्यावी. मराठा क्रांती मोर्चा खानापूर तालुका व विटा शहर, सर्व आम्ही सदस्य, सांगली जिल्हा मराठी क्रांती मोर्चाचे जो आम्हाला आवाहन केलं किंवा आदेश आले की उद्या जिल्हा बंद करायचा आहे, त्या अनुषंगाने आज आमची बैठक पार पडली आणि त्या हिशोबानं उद्या दिनांक 7 रोजी आपलं विटा शहर बंद ठेवून निषेध करायचा आहे. ज्या घटना मारहाण झाली त्या घटनेचा आपण निषेध करतोय, त्याचबरोबर इथं विटा शहरामध्ये अशा अफवा झाली होती की बंद ठेवायचं का चालू ठेवायचं, पण सगळ्या जिल्ह्यानं जर ठरवलं असेल तर सर्व व्यापारी वर्गाने, शेतकरी वर्गांनी त्या बंदला पाठिंबा द्यावा ही विनंती करतो. आज इथं मराठा समन्वय खानापूर तालुका यांची बैठक झाली. यामध्ये समाजातील सर्वच घटक आपल्या मराठा क्रांती मोर्चा किंवा जे काही आंदोलन होते आणि आरक्षणाबाबतची भूमिका आहे त्यासाठी सकारात्मक दिसत आहेत, त्या आणि त्यांचा उत्स्फूर्त पाठिंबाही मिळत आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करीन, उद्या पण आम्हाला अशाच पद्धतीने साथ द्या आणि उत्स्फूर्त बंद पाळून आम्हाला साथ द्यावी ही विनंती.